MSTCET 2006 मध्ये विचारलेला प्रश्न आहे, मॅथमॅटिकल लॉजिक मधला लॉजिकल कनेक्टिव्स, ट्रूथ टेबल, कंपाउंड स्टेटमेंट आणि स्टेटमेंट हा पार्ट आपण बघतोय. याच्यामधले महाराष्ट्र CET मध्ये विचारलेले क्वेश्चन सगळे आपण कव्हर करतो आहे आत्तापर्यंत. 2004 पासून 2022 पर्यंत सगळे विचारलेले क्वेश्चन आपण सेक्शन वाईज, म्हणजे सब टॉपिक वाईज म्हणूया, चॅप्टर वाईज, आणि त्यामध्ये सुद्धा आता जो फर्स्ट पार्ट चालू आहे तो स्टेटमेंट, लॉजिकल कनेक्टिव्ज, कंपाऊंड स्टेटमेंट आणि ट्रूथ टेबल याच्याशी रिलेटेड क्वेश्चन घेतो आहे आपण. ज्याच्यामध्ये त्यांनी पी एक स्टेटमेंट दिलेलं आहे, एक्स इज ग्रेटर दॅन वाय, म्हणजे निगेशन पी, ॲक्च्युली इथे निगेशन कुठेच नाही आहे, नॉट ग्रेटर दॅन किंवा लेस दॅन असतं तर ते काय झालं असतं, त्याचं निगेशन झालं असतं. म्हणजे हे आहे तसे स्टेटमेंट वापरलेत. इथे कोणतं स्टेटमेंट हे फर्स्ट स्टेटमेंट आहे, सेकंड आहे आणि थर्ड आहे. ह्याच्यामध्ये कोणतं स्टेटमेंट असं नाही आहे की ग्रेटर दॅनच्या ऐवजी लेस दॅन किंवा नॉट ग्रेटर दॅन वापरलं असतं तर ते त्याचं निगेशन झालं असतं. पण हे तिन्हीसुद्धा स्टेटमेंट आहे तसे यूज केलेत, म्हणजेच असर्टिव्ह सेंटेन्स म्हणतात त्यांना, हे वापरलेले आहेत. आणि मग बघूया, इफ देन हे महत्त्वाचं मेन स्टेटमेंट काय दिसतं आहे, इम्प्लिकेशन दिसतं आहे. त्यात पण लॉजिकल कनेक्टिव्ज कोणते पाहिले आपण, 5. शेवटचा निगेशन आहे सोडून देऊया, पण पहिलं कंजंक्शन होता अँड, नंतर डिजंक्शन ऑर, इफ देन म्हणजे इम्प्लिकेशन म्हणजेच कंडिशनल, इफ अँड ओनली इफ म्हणजे बाय कंडिशनल म्हणजेच डबल इम्प्लिकेशन. इथे इफ देन आहे याचा अर्थ मेन स्टेटमेंट आहे इम्प्लिकेशन, त्याच्यामध्ये अँड वापरलेलं आहे म्हणजेच ऑर असणार आहे. म्हणजे मेन स्टेटमेंट सोल्युशन इथे घेतो मी सिम्बॉलिक फॉर्म, लिहायचं आहे आपल्याला, ज्याच्यामध्ये इफ देन आहे याचा अर्थ मेन स्टेटमेंट कोणतं कनेक्टिव्ह वापरलेलं आहे, इम्प्लिकेशन. त्यामध्ये सुद्धा इफ आणि देनच्यामध्ये पहिलं स्टेटमेंट हे दोघांचं काय आहे, कंजंक्शन दिसतं आहे, इथे अँड आहे. कोणत्या दोघांचं, एक्स इज ग्रेटर दॅन वाय म्हणजे पी आणि वाय इज ग्रेटर दॅन झेड म्हणजे क्यू, म्हणजे पी आणि क्यू यांचं काय आहे, इथे अँड आहे, पी अँड क्यू. आणि देनच्या पुढे जे स्टेटमेंट आहे ते ॲरो नंतर येणार, म्हणजेच इम्प्लिकेशनमध्ये ॲरोच्या अगोदर इफ आणि देनच्या मधलं स्टेटमेंट, देनच्या नंतरचं स्टेटमेंट एक्स इज ग्रेटर दॅन झेड म्हणजेच काय असणार आहे, आर असणार आहे. अशा पद्धतीनं पी अँड क्यू इम्प्लाइज आर, म्हणजेच ऑप्शन कोणता करेक्ट आहे, तर सी ऑप्शन बरोबर आहे.